नमस्कार, स्वागत आहे तुमचं फेमस मालवणी कट्ट्यामध्ये। आज आपण पाहूया 5 मिनिटांमध्ये घरच्या घरी मका कसा भाजायचा। बाजारामध्ये गाडीवरती मका बघितला की आपल्या तोंडाला पाणी सुटतो, परंतु त्यावेळेला आपल्याकडे वेळ कमी असतो आणि जरी आपण घरी घेऊन आलो की तोपर्यंत तो मका थंड झालेला असतो। मग आपला गरमागरम मका खाण्याची मजा राहून जाते। म्हणून आपण घरच्या घरी मका कसा भाजायचा बघूया। त्यासाठी आपण एक कणीस घेतलेला आहे, मसाला, मीठ आणि लिंबू घेतलेला आहे। आपण गॅस चालू करूया। आपण त्याच्यासाठी अशी जाळी घेतलेली आहे। आपल्याला गॅस सुरुवातीला फास्ट करायचा आहे। आपण मका घेऊया, असं फिरवत राहायचं आहे। हे बघा, या साईडनं आपला मका भाजतोय। असं फिरवत फिरवत आपल्याला मका भाजून घ्यायचा आहे। अगदी सहज होतो, तुम्ही घरी नक्की बनवा। दोन मिनिटांनी आपण असं फिरवत राहूया। हे बघा, छान आपला मका भाजला जातोय। ज्याप्रमाणे गाडीवरती भेटतो त्याचप्रमाणे आपण मका घरी भाजतोय। अगदी 5 मिनिटांमध्ये तयार होतो हा। दोन्ही हाताने साईडचे जे टोक आहे त्याला आपण असं पकडूया आणि असं फिरवायचं आहे। हे बघा, छान आपला मका भाजून झालेला आहे। सर्व बाजूने आपण मका भाजून घेतलेला आहे छान। आता आपण गॅस बंद करूया। आपला छान मका भाजून झालेला आहे। आपण ह्याला लिंबू आणि मीठ लावून घेऊया। आपल्याला लिंबूवरती थोडंसं मीठ टाकायचं आहे, त्याच्यावरती टाकूया। त्याप्रमाणे थोडा मसाला टाकूया। ह्याच्यावरती मसाला टाकूया। हे बघा, याप्रमाणे ह्याला हलकंसं प्रेस करायचं आहे, ह्याच्याने लिंबूचा रस येईल। ह्याला आपण लावून घेऊया छान। तुम्ही रेसिपी घरी नक्की बनवा, अतिशय सुंदर लागते। सर्व बाजूने आपण लिंबू लावून घेऊया। साधी सोपी रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर आपल्या फेमस मालवणी कट्टाला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका।